आज आपण पाणीपुरीच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी अशा पुऱ्या बनवण्यासाठी हा गरा आहे, गरा घ्यायचा 1 वाटी. त्याच्यामध्ये मीठ आणि गरम पाणी ओतून असं चांगला घट्ट गोळा मळून घ्यायचा. घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आणि हा थोडा वेळ ठेवायचा. त्याच्यानंतर 1-2 तासांनी अशा पुऱ्या बनवायच्या. हाताने बनवल्या तरी चालतात, छोट्या छोट्या. ह्या हाताने बनवलेल्या आहेत. आणि नंतर ह्या अशी चपाती लाटून घ्यायची जाड आणि वाटीनं अशा पुऱ्या बनवायच्या. ह्या अशा वाटीनं ह्या पुऱ्या बनवलेल्या अशा दिसतात. आणि मग ह्या तळून घ्यायच्या. ह्या आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या होती. आणि अशा वाटीनं पटापट जास्त पुऱ्या तयार होतील. ह्या तळून घ्यायच्या. आणि तळल्यानंतर ह्याला पाणी, गोड पाणी आणि पुदिन्याचं पाणी आता आपण बनवणार आहोत ते. दुसरी जाड पोळी लाटून घेतली. असं हे दुसरं टोपण घेतलंय लहान मोठ्या साईजच्या पुऱ्या बनवून ते असं बेंगण्यानं परत ह्या पुऱ्यांना असा आकार दिलेला आहे. असा आकार दिलेला आहे. आता ह्या तळून घ्यायच्या. त्या पहिले तळले तुला कशी झाले अशा कडक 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 आणि अजिबात ह्या साधत नाही. कडक कडक आता म्हणजे आपण आकार दिला होता त्याला थोडंसं बेलण्यानं टाकतं ना असं लागायचं. म्हणजे असा उभा आकार पाण्यासोबत खायचा. पुदिन्याची चटणी, पुदिन्याचं पाणी आणि चिंच गुळाची चटणीचं पाणी करा किंवा चटणी करा, शेव टाकून खायचं. धन्यवाद. आपण तयार केलेल्या पाणीपुऱ्यांमध्ये आता ही पुदिना, हिरवी मिरची आणि जिरे आणि पाणीपुरी मसाला टाकून बनवलेलं हे पाणी, थोडं मीठ पण टाकायचं. आणि हे तिखट पाणी आहे आणि हे गोड पाणी, चिंच गूळ यांची चटणी टाकलेली आहे, मीठ टाकायचं, चाट मसाला. आणि आता आपण या पुऱ्यांमध्ये कांदा, थोडा कांदा टाकायचा, असा कांदा टाकायचा. त्याला कांद्याने बनवून घ्यायचं. आणि ही शेव, ही शेव आहे. कांदा टाकून शेव टाकायची. गोड पाणी सगळ्यात टाकून घ्यायचं. गोड पाणी, आता तिखट पाणी टाकू. आपली पाणीपुरी तयार झाली.